केवढं आहे बघा. फक्त मेचलंच पकड. हा घेऊन पाय टाकू पायलावर ना. मेचलंच फक्त पकड. एकच डंगा पण माझ्या इकडे येईल. उडी मारला नाही, हाय आतमध्ये आहे. उडी मारी. पकडलं बघ चिवल तसाच. जाला कमी कर. पकडलं ते. कुर्ली बिरली नव्हती ना याच्यात. नव्हती. वर गेलं होता. हे बघ कुर्ली आहे ते बिना डेंग्यावाली. हे बघ हे एकच डेंगू आहे. हो इथं थांबलो असेल. हो बघ. हां घे. आणि कुर्ली पण आहे इकडं. हो थांब. पुन्हा आतला. हातात आहे. नीट पकड सुटल परत. गावात ग्लव्ज आहे ना. मस्त सुटला होता बघा केवढा आहे तो. परत भेटला. नशीब. इथं कुर्ली आहे एक. ते एकच डंग आहे. कुर्ली पण भेटला. मासा पण भेटला मस्तपैकी. एवढं भेटलं आतापर्यंत मस्तपैकी. गालबोट खाली कुठे भेटला नसता. नशीब परत वरतीच गेला. हे बघ दिसले. पुढे अंधार गेला. मस्त. बॅटरीवर ना कुर्ली दिसत नाही त्या व्हिडिओत. लाईट पडता. आज काय कुर्ले डेंग हे होती. मच्छी कालबोंड आहे. बघ पकडशील ना. ट्राय करायला काय आहे. ट्राय नको मग मी पकडीन हातान. मोबाईल कसं पकडू. पकडतो. जाला टाक नाही तर. झाला ह्याच्या आता बोललो. गोल टाकून ठेव. झाला कशाला पकड. उडी मारवर माहिती आहे ना. उडी मारता पटकन चिवर गेलो ना यार. मोठं होतं. हे येत नाही कुठं. त्याच्यामुळे नाही पकडायचं. मस्त की आला होता तोंडाशी.
हे कुर्ली घेते बघ लवकर हा आतमध्ये झालं काहीतरी बिलात. मस्त चौथा आहे. चौका पायामध्ये हा इथे तांबूस आहे. नाही कालबोंडच आहे मगाचाच आहे मोठाच आहे ताच आहे मगाही सुटलेलाच आहे. जिला टाकून ठेव गोल. आईच्या गावात गेला आधीच गेला असेल तर ते उंच पर्यंत गेलं. पाणी पण कधी पुढे जातं. इकडे चालू आहे. जिल्ह्यात पकडे ही केवढी आहे बाई बो गावात. नीट घ्या इकडे येतो इकडे जिडो उलटो टाक पटकन. जिडो उलटो टाक त्याच्यावर गेली नाही पाहिजे. चक गावात रावस अब्बी मजा आहे का कुर्ली देखने को मागताय ना. चक गावात थोडी पकडायची आहे आता. जिल्हा पकडशील ना नीट. सावकाश एक नंबर चिंबोरा भेटलायस. माझ्या पैसे आले. म्हणजे चिंगूल बघा कुठे आहे बघा माझ्या पायावर चढले बघा. याला काही समजत नाही वाटतं पाणी कुठे आहे ते. सावली बेकार पकडला. पकडलं ना सोडवलंच काय कुठली पकडली हातात आहे. चावलेली सोडवलं काय. नाही चावलेला नाही पकडून ठरला नाही. सावकाश उचल तू. हां मित्रांनो आईच्या गावात हे बघा इथे त्याला पकडलंय. सोडलं देंग उलट कर. हां ओके ओके. कोळी बघा पूर्ण आहे. एक डेंगर सोडला नाही. हो कोळी सोड थांबते हे करेन. गंगा कुठून नको. ओ माय गॉड डेंगा बघा केवढा आहे तो. नंबर कुर्ली तो दुसरा डेंगा याच्यापेक्षा मोठा आहे. मादी वाटतं नाही नर आहे नर आहे. गावात काढून की कुर्ली. हा एक नंबर. डेंगे बघा केवढे आहेत ते. लाल एकदम. ऐसा कुर्ला फक्त कोकणातच हो. अभी मजा आएगा ना ऐसे ऐसे क्रैप पकड़ने को जो मज़ा आता है ना क्या कहूँ भाई साहब. भिजलो परत. ऐसी कुर्ली देख के हम धन्य हो गए. धावरी आहे. जिला तयारी ठेवा. हे बघा एक मित्रांनो हे बघा धावते बघा किती फास्ट ती दिसतंय का तुम्हाला माहीत नाही व्हिडिओत.
बॅटरी जर दिसत नाही व्हिडिओत. थांब आधी पकडतो मग दाखवतो तुम्हाला. कुठे जाणार वरतीच जात आहे नशीब. पाठी येईल हा. थांबले तिथंच. टाकात लवकर. हे बी वरती आले. हां आता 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 पकड. लवकर गडूल करताय पाणी. हां भेटलं आहे. किती फास्ट धावत होते बघा. कुठली बघा की उभी आहे ती. नको का टाकलं तर ही साईडला बघूया परत आहेत काय करूया. मस्तपैकी कोकणी मेवा. हे फक्त कोकणातच बघायला मिळेल तुम्हाला. तर तुम्ही पण नक्की या कोकणात सुट्टी काढून. या पुढे या अनिकेत. पुढे मी येतोय. ना खाली एकदम बारकी आहे. घे मोठी आहे काय बारकी आहे. आता मोठे दिसायला लागले तसे छोटे दिसायला लागले. नाही रे ती आहे ती. हे बघ हे बघ ही मोठी आहे. हे घे पहिले हे घे. किती जिल्हा आहे. मग चौकस एक एक ठिकाणी 3-3 कुर्ले आहेत. काहीतरी हे बघ हो 4. ती जाणार नाही. ती खाता आहे ना ती जाणार नाही. ही घे पहिली आहे ना. हाय तिकडनंच हा चौकाचा पलणार नाही. खाता आहे ना. चौका नाही ना वरती. चार कुर्ल्या एकाच ठिकाणी मित्रांनो. हम तो मालामाल हो गए. अरे होय मी उभा होते तिथं. भेटलं. बिळातले कुर्ले आले वाटतं. पाणी वरसर भरलाय ना. एक डेंगू आहे. तो पण डेंगू खराब झालेला आहे. नीट पकड. चावणार नाही. टेन्शन नाही आहे. आजच्या गावात फास्ट किती पलता तरी पण मारून ठेव. डेंग्या दाखवतेस किती ते मित्रांनो. त्याला डेंग्या बघ किती कमी आहेत तरी पण ते किती फास्ट बोलतं. ते डेंगू नाही ना तेच एकदम फटाफट. दगड जाऊया. हां बघूया वरती कुठं पाणी आहे ना. कुठले चढले असतील. हे बी बघ काय बोलू कुठले चढले असतील म्हणून. सावकाश सावली.
मासं पण आलेत वरती. इकडे बोयरा चांगली असतात चढलेली. इकडनं जाऊया, जाताना तिकडनं जाऊया पण त्याच्या घरात मला पाया टाकलं. इकडे चिखल आलं. थांब थांब पहिला बघतो मग तुझं बोलत चिखलात नाही येऊ नको ना. वरती बघू काय इथं. थांब बघतो. हां चालेल तर जाणार काय, पण इकडं काय पळा आहेत नाही ना. पाणी गढूळ होत आहे ना. बोयरा आहेत रे, हां बोयरा आहेत, मासं आहेत. हो बो काय आहे बोयरा हो, हे बी 2 आहेत. ह्या मोठा आहे बघ, एवढा आहे बघ मोठा. जमल काय जिल्ह्यात पकडाय? तू थांबणार नाही. थांब थांब थांबला थांब थांब असंच देऊ. हम्म. अजिबात बॅटरी घालू नकोस. हां लवकर टाक, तोंडाची इकडून टाक पहिला. आहे ना तिथंच. थांब मी पण इकडून पाहिला होता. इकडे मारते हा. हम्म? ह्या बघ एक मोठा आहे. नको आली झाड आहे. तू ह्या करशील काय? हा भेटला. हां मोबाईल पकडशील का? मी बरं पकडतो हातानं पटापट. चालेल. हात पुस पटापट. लवकर हवं इथे कडूल पाण्यात जात आहे. तू दाखव दे. हा टाकू दे. चालेल सोड, मी मोबाईल पकडतो. माझ्या अंगाच बस. खाली गेला. इथं एक मोठा आहे. ह्या इथे काय बॅटरी दे. कशी जिला दे माझ्याकडे दे. बॅटरी पकड. बॅटरी बॅटरी पकडशील याच्यात. जिला टाकायचं हात मधून काढ. हा पकड. हो का हे हा हो काय हो काय हो काय आरामात. चौकात जा. तू चौकात जा. थांबलं थांबलं. कळता बघ किती फास्ट का. मग तू हलू नको तू. भोयरा इकडे आडच भेट. एवढं आहे बघ, दाखव. देखो केवढं आहे बघा मित्रांनो. हाताने पकडले पूर्ण. ब्लर शालू आहे दिसतंय. हमारा. हां ब्लर दिसत आहे. होय थांब जरा. अरे ब्लर का दिसतंय. हां ओके ओके. हां दिसला हां. बघा. काय रे ते वाम काय. अरे भोयरा आडस. केवढी आहे बाबा आमची. ऐकू नाही का बघ, ह्या घेऊ बारकाय काय बार काय बारकाय. केलं तुझं दे काय. ते साईडला दे. त्याच्यामध्ये यात सुटला ना. सुटला का बघायचं नाही. थांबा थांबा चौकाचा हा ना. इथं काय गेलं का बिळात काय काठी आहे ती. तुला बॅटरी आहे तोंडात. बॅटरी ती कुर्ली आहे.
केवढी आहे बघ. हे बघ दिसली दिसली काय? होय रे आडच मोजू आहे. दे मला, मोजू दे मोजू दे. होय, दोन आहेत. हो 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 मोठा ना. ती आत गेली वाटतं. काळको म्हणजे तुम्ही काळको काय बी आहेत. हां बघ काकू म्हणजे मोबाईल काय करू? मोबाईल दिसताय काय? नाही. तर मित्रांनो आता कुर्ली बघायला थांबा, मी तुम्हाला काढून दाखवतो. बिलात गेले आहे तू इकडे वरती राहा. तिथं त्या बिलात नाही ना. होय त्या बिळात पण गेली. कुर्ली बघाल ना मित्रांनो तुम्ही, खूप मोठे बघा बिल आहे ते. आणि बिल भरपूर पुढं आहे. बोर्डचा आहे काय बॅगेत? नाही ना. बिल भरपूर पुढं आहे. इकडं हात पोचणार नाही अजिबात. इकडं आहे बिल. इकडं आहे. तर मी काढूया, या बिलातली काढूया. इकडे दाखव. अरे पुढे येतो. चावली जबरदस्त आहे. मोठी कुर्ली. चावली. इकडे दाखव. कुर्ली बघा मित्रांनो केवढी आहे ती. जबरदस्त. डेंगू केवढा आहे तो. हे बघा डेंगा बघा. च्या खावात कत्तई झेर. हं? पाय ठेवशील. हळूहळू सोड. चावले माझ्या. चायच्या. ओके हां आता माझ्या चावल नाही तू. पाय काढ थोडंसं. हां सोड सोड. पाठचं पकड डेंगी आहे. थांबतो तो. केवढी आहे बघा मित्रांनो कुर्ली. बघा खतरनाक चिंबोरी. कुठं कट. ब्लर का दिसतंय रे? ब्लर काय माहिती. ढंग काढत नाही ना. केवढी आहे बघा. एक ढेंगा. धर. ब्लर दिसतंय खूप. पूर्ण ब्लर दिसत आहे. हां काही ब्लर दिसतंय. बिळात हात टाकून बघू काय? बोरसा नाही होता. हात नाही जाणार. पुरतच नाही हात माझं. हा तोडलेला असतं मग. तोडलं नाही. बिल अबे इकडे आहे. पायाखाली आहे माझ्या. इकडे आहे असं बिल. काय करूया. राहू दे चल. बॅग आहे ना. हम्म. व्हिडिओ बंद कर.